नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आज मी मालवणला चाललो आहे कारण मला गणपतीच्या डेकोरेशनसाठी काही सामान आणायचं आहे। बघा समोरून जी गुरं येतात किती पाहायला सुंदर वाटतंय। चाललास का? हो बाबा, आता संध्याकाळी येतालास? हो आता मालवण. हो, मालवणला चालले। आता आपण मालवणला आलो आहोत। आता हे मालवणचं हनुमान मंदिर आहे आणि हनुमान मंदिरात ही बाप्पाची मूर्ती स्थापन केलेली आहे। किती सुंदर मूर्ती आहे पहा बाप्पाची। आता मी गणपती बाप्पाचं डेकोरेशन करायला घेतलं आहे। आता ही मांडी सजवली जाते। मांडी म्हणजे गणपतीच्या डोक्यावर जे छत असतं त्याला मांडी असं म्हणतात कोकणात। आणि ही बाप्पाच्या डेकोरेशनसाठी फुलं आणलीत। ही जी फुलं असतात ती पावसातच कोकणात म्हणजे सर्व ठिकाणी उगवतात आणि ह्याच फुलांचा वापर गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी केला जातो। या अशा सुपाऱ्यासुद्धा बांधाव्या लागतात डेकोरेशनसाठी। आणि आता नारळ बांधला जात आहे। आंब्याची पानं, तेरड्याची फुलं आणि ह्या इतर जंगलात आढळणाऱ्या वनस्पती, फळं ही बाप्पाच्या डेकोरेशनसाठी वापरली जातात। कोकणात तुम्हाला आता घराघरात गणपती बाप्पा दिसतील आणि कोकणात जसा गणपती बाप्पा असतो तसा तुम्हाला सांगली, सातारा, जळगाव, धुळे, अमरावती, बुलढाणा ह्या ठिकाणी असं पाहायला मिळणार नाही। जसं तुम्ही कोकणात हे गणपती पाहतात तसे त्याच ठिकाणी सांगली, सातारा त्या साईडला कसं असतं, गावातला एक गणपती असा असतो। पण कोकणात ना, कोकणात घरोघरी तुम्हाला गणपती बाप्पा पाहायला मिळतील। आणि खरोखरच त्या निमित्ताने कसं कोकण सगळं फुलून आलेलं दिसतं तुम्हाला। लोकमान्य टिळक यांनी गणपती उत्सव चालू केला असं आपण ऐकलंच असेल। पण खरं पाहता लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणपती बसवले आणि हे जे कोकणात गणपती आहेत हे पूर्वीपासूनचे चालून आलेली परंपरा आहे। आणि टिळकांनी फक्त सार्वजनिक गणपती उत्सव चालू केले आणि गणपती बाप्पा हे टिळकांच्या अगोदरपासून ही कोकणात हे म्हणजे विराजमान झालेले आहेत।
आमच्या खाडीची इथे मी आता फोन करायला आलो, कारण आमच्या इथे मोबाईलला रेंज नाही, त्यामुळे असं आम्हाला इथे खाडीवर येऊन फोन करावं लागतं. आता आम्ही गौरी आणायला आलो आहेत, म्हणजे गणपती बाप्पाच्या बाजूला गौरी ठेवावी लागते. त्यासाठी हे असं एक झाड असतं, ते झाड घेऊन यायचं आणि ते गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवायचं असतं पूजेला. आज बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस. ही सर्व आता जेवणाची तयारी चाललेली आहे. आपण जे समोर पाहत आहात ते आमच्या गणपती बाप्पाच्या पाठीमागे केलेलं डेकोरेशन आहे. आणि हे चित्र जे काढलेलं आहे ते चित्र आहे मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला. बघा किती चित्रकाराने किती सुंदर चित्र काढलेलं आहे. आपण हा जो किल्ला पाहत आहात तो आपल्या आरमारातला एक महत्त्वाचा किल्ला होता, कारण हा जो किल्ला होता तो छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरतवर स्वारी केली होती तेव्हा तिकडची सर्व संपत्ती महाराजांनी आपल्या कोकणात आणून त्यांनी हा आपला सिंधुदुर्ग किल्ला बांधला होता. हा किल्ला जेव्हा बांधायला घेतला होता तेव्हा काही दिवसांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. आणि आपल्या महाराजांनी मावळ्यांना सांगितलं होतं की माझ्या जीवाचं काही बरं वाईट हो, पण तुम्ही ह्या किल्ल्याचं बांधकाम थांबवू नका. देवाच्या कृपेने आपले छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेतून सुखरूपपणे निसटले आणि आपल्या या किल्ल्याचं जे बांधकाम होतं ते पूर्ण झालं. आणि हा जो किल्ला आहे तो आपल्या आरमारातला एक महत्त्वाचा असा किल्ला होता. मालवणमधल्या या किल्ल्यामुळेच आमच्या या जिल्ह्याला सिंधुदुर्ग हे नाव पडलं. जेवणाची तयारी आमच्या इथे आता जोरात चालू झालेली आहे, कारण आता बाप्पाला नैवेद्य दाखवावा लागणार. त्यासाठी मोदक आणि सर्व काही गोड पदार्थ बनवावे लागतात, त्यामुळे सर्व ही घाई चाललेली आहे. गणेशोत्सव चालू झाला की लालपरीला म्हणजे आमच्या एस टी बसला कोट्यावधी रुपयाचं उत्पन्न हे कोकणी माणसामुळे मिळतं. कारण मुंबईतून चाकरमानी हे कोकणात यायला निघतात आणि अफाट असं उत्पन्न हे आमच्या कोकणी माणसामुळे एस टी महामंडळाला मिळतं.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात खंड राहू दे. शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, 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 तथास्तु. ओम शांती, ओम शांती, शांती, शांती. you.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. थँक्यू.